राजेंद्र पाटील असे या ननदा पतीचे नाव आहे व वैशाली असे त्याच्या मृत पत्नीचे नाव आहे. राजेंद्र यांनी राहत्या घराच्या बेडरूम मध्ये कोयत्याने सपासपवार करून पत्नी वैशालीची क्रूरपणे हत्या केली. यानंतर राजेंद्र यांनी स्वतः पोलिसांना झालेल्या घटनेची माहिती देऊन आपण दोषी असल्याचे सांगितले. यामुळे पोलिसांनी राजेंद्रला अटक केली असून अधिक तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी हरियाणासह आधार न्यूज मुंबई डेक्स. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आधार न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.